उदयनराजे भोसलेंना निवडून द्या मग मी नितीन पाटलांना देखील खासदार करतो. अजित पवारांनी प्रचारसभेतून साताऱ्यातील मतदारांना आश्वासन दिलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते नितीन पाटील यांना खासदार बनवणार. नितीन पाटलांची राज्यसभेवर वर्णी लावण्याचे संकेत आता अजित पवारांनी दिलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसकडून साताऱ्यातून एका व्यक्तीला राज्यसभेवर पाठवू असं अजित पवारांनी म्हटलं होतं. आज त्यांनी नितीन पाटील यांच्या नावाची घोषणाच करून टाकलेली आहे. अजित पवार यांनी उदयनराजेंच्या प्रचारासाठी साताऱ्यामध्ये सभा घेतली. यावेळेस नितीन पाटलांना खासदार बनवून महायुतीला साताऱ्याला 2 खासदार देण्याचं आश्वासन अजित पवारांनी दिलं आहे. मगाशी नितीन काकाचं नाव मकिरांबांनी घेतलं, उमेदवारांनी घेतलं, तुमच्याही मनामध्ये तुमच्या मनामध्ये जे ते मला समजतं. तुम्ही आपला महायुतीचा उमेदवार माझ्या वाई महाबळेश्वर खंडाळा ह्याच्यामध्ये चांगल्या मतांनी 1,00,000 मताचं मताधिक्य द्या, कारण आता समोर कुणी नाहीच आहे ना. जे आहेत तेही कमळाचं काम करतात, ज्याचं आपलं जमत नाही तेही कमळाचंच काम करतात, आणि आपणही ते करायचं आहे. तुम्ही काळजी करू नका, तुम्ही ते काम करून दाखवा. मी 9 जूनमध्ये नितीन काकाला खासदार केला तर पवाराची अवलाद सांगायचो नाही. माझ्यावर सोपरा, तुम्ही फक्त माझा ऐका. लोकशाही मराठी ऐका, पहा, जागरूक रहा.